नमस्कार मित्रांनो, विश्रांती क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत मायक्रेम हार्ट बास्केट। चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया। त्याआधी जर चॅनलवर आपण नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळेल। इथं मी एक हार्ट शेपची रिंग घेतलेली आहे। इथं मी प्रत्येकी 2-2 मीटरचे 4 कलरचे कॉर्ड रिंगेला अटॅच करून घेणार आहे। इथं मी सर्व कॉर्ड रिंगेला अटॅच करून घेतलेले आहेत। आता इथं नॉट घालायचे आहे। अशा प्रकारे इथं सर्व नॉट घालायचे आहेत। इथं आपल्या सर्व नॉट्स कंप्लीट झालेले आहेत। दोन्ही नॉट्सच्या सेंटरचे 2 कॉर्ड आहेत, त्यावरती एक मटका मणी घालायचा आहे। आता इथं एक नॉट घालायची आहे।
अशाच प्रकारे सर्व डिझाईन इथं बनवून घ्यायचे आहे। इथं आपली अशा प्रकारे सर्व डिझाईन कंप्लीट झालेली आहे। इथं एक हार्ट शेपची रिंग घ्यायची आहे। एक एक करत सर्व कॉर्ड रिंगेला अटॅच करून घ्यायचे आहेत। इथं आपले सर्व कॉर्ड रिंगेला अटॅच करून झालेले आहेत। आता इथे एक कॉर्ड घ्यायचा आहे। अशा प्रकारे पाइपिंग करायची आहे। अशाच प्रकारे एक एक कॉर्ड सोडत आपण
बाकीच्या कॉर्डने एक एक करत पायपिंग करून घ्यायची आहे. आता साईडचे जे एक्स्ट्रा कॉर्ड आहेत ते कैचीच्या साहाय्याने कट करून घ्यायचे आहेत. लायटरने अशा प्रकारे फिक्स करून घ्यायचे आहेत.